पुण्यातल्या MIDC मध्ये एक जुनी आणि गंजलेली कारखान्यासारखी इमारत होती। एकेकाळी तिथे मोठमोठे आवाज करणाऱ्या मशीन सुरू असायच्या, पण आता फक्त शांतता होती। कारण लोक म्हणायचे तिथे काहीतरी विचित्र घटना घडतात आणि त्याच कारणांमुळे तो कारखाना बंद झाला होता। त्या कारखान्याचं गेट बंद होऊन तब्बल 7 वर्ष झाली होती। कोणी म्हणायचं आत मशीन दुरुस्ती करताना कामगारांचा अपघात होऊन तिथे अनेक मृत्यू झाले होते, तर कोणी म्हणायचं तिथे एका मजुराने आत्महत्या केली आणि आता त्याचा आत्मा तेथील लोकांना दिसतो। असो, सत्य काहीही असो, लोकांनी ती जागा शापित म्हणून टाकली होती। मात्र कारखान्याचा मालक अजूनही ती जागा ताब्यात ठेवू पाहत होता। त्यामुळे तिथे रात्रीची सुरक्षा ठेवण्यासाठी रामकृष्ण उर्फ रामा या वॉचमॅनची नेमणूक झाली। त्याच्या नोकरीची ती पहिलीच रात्र होती। रात्रीचे 11 वाजले। रामा टॉर्च हातात घेऊन गंजलेल्या लोखंडी गेटाजवळ उभा राहिला। वारा मात्र कानात घुंगरांसारखा वाजत होता। तो गेट लुटून आतमध्ये शिरला। गेटची किणकिण इतकी विचित्र होती की जणू कुणीतरी दात विस्कवून हसत आहे। टॉर्चचा पिवळसर उजेड पुढे पडताच भिंतीवर काहीतरी हल्ल्यासारखं दिसलं। आता रात्रीचे 12 वाजून गेले होते आणि तेवढ्यात भिंतीवर काहीतरी हल्ल्यासारखं दिसलं। तो थबकला। त्याने तिकडे टॉर्च मारला आणि नीट रोखून पाहिलं तर भिंतीवर रक्ताळलेल्या हाताचा एक ठसा चमकत होता। रामा चकित होऊन जवळ गेला। त्याने तिच्यावर हात फिरवला, पण तिथे काहीही नव्हतं, फक्त काळा बुरशीचा डाग। त्याचं अंग शहारलं। पहिल्या क्षणी मनात विचार आला, आयला इथे काही भूतभीत आहे का काय? आणि तेवढ्यात त्याला मशीन रूमकडून काहीतरी आवाज येऊ लागला। रामा हळूहळू मशीन रूमकडे वळला आणि तिकडे जाऊ लागला। गंजलेल्या मोठमोठ्या मशिनी अंधारात सावल्यांसारख्या उभ्या होत्या। अचानक त्याच्या कानावर टूल सादळल्यासारखा आवाज आला। तो दचकला। टॉर्चने उजेड टाकला, पण तिथे कुणीही नव्हतं। क्षणभर शांतता होती, पण लगेच कुणीतरी जणू मशीन सुरू केली असावी। मशीनचा आवाज दुमदुमला। आता मात्र रामा घामाघूम झाला। मशीन तर पूर्ण बंद होत्या, तरी आतमध्ये कामगारांचे आवाज ऐकू येत होते। त्याला असंही वाटलं की एखादा माणूस त्याच्या मागे उभा आहे। त्याने झटक्यात टॉर्च वळवला, पण सावली सोडून मागे काहीही दिसलं नाही। रात्र आता गडद होत चालली होती। भिंतीवरून टकटक होऊ लागली आणि तेवढ्यात लोखंडी दार आपोआप बंद झालं। रामाचा श्वास आता गुदमरल्यासारखं झालं होतं। तो मोठ्याने ओरडला, कोण आहे रे तिकडं? त्याला क्षणभर वाटून गेलं, आयला आतमध्ये चोरबीर शिरले का काय? त्याने धाडसाने दार उघडायचा प्रयत्न केला। तेवढ्यात मागच्या बाजूने कोणीतरी मंद कुजबुजलं, इथून चालता हो, नाहीतर तुलाही आमच्यासोबत यावं लागेल। त्याचं हृदय जोराने धडधडू लागलं। अचानक वरच्या मजल्यावरच्या तुटक्या खिडकीतून एक पांढरट सावली हलताना दिसली। ती सावली जणू त्याच्याकडे बघून थबकली आणि हळूहळू गायब झाली। रामा घाबरत घाबरत तळघराकडे उतरला। तिथे मात्र मिट्ट काळोख पसरला होता। टॉर्चचा उजेड भिंतीवर फिरताच जणू शेकडो सावल्या नाचू लागल्या आणि तेवढ्यात मागून जोरात कोणीतरी ओरडल्यासारखा आवाज आला, वाचवा वाचवा। रामा थरथरतच खाली पाहतो तर तुटक्या जमिनीच्या फटीतून रक्ताचे थेंब गळताना दिसत होते। त्याने घाईघाईने डोळे मिटले, पण जेव्हा पुन्हा उघडले तेव्हा तिथे काहीही नव्हतं, फक्त रिकामी थंड जमीन होती।
त्याला आता कळून चुकलं होतं की हा प्रकार दिसतोय तेवढा सोपा नाही. इथे नक्कीच काहीतरी भुताटकी आहे. तेवढ्यात दरवाजा खडखडून उघडला. तो पुन्हा पळतच दरवाजाकडे गेला आणि जोरात दरवाजाला ढकललं. दरवाजा लगोलग उघडला. रामा आता घाबरून गेटपाशी गेला आणि रात्रभर तिथेच थांबला. त्याच्या मनात असंख्य प्रश्न होते. त्याला नेमकं कळत नव्हतं की हा प्रकार नक्की खरोखर होतोय की त्याला फक्त भास होत आहे. पहाटेच्या वेळी रामकृष्ण कसाबसा झोपला होता. पहिली रात्र संपली खरी, पण त्याच्या डोळ्यासमोर अजूनही भिंतीवरचा रक्ताळलेला ठसा, तळघरातील ओरड आणि खिडकीतून हलणारी ती सावली चमकत होती. सकाळी डोळे उघडले तेव्हा त्याचं अंग अक्षरशः गळून गेल्यासारखं वाटत होतं. त्याने नाश्ता वगैरे करून आजूबाजूला फेरफटका मारला. काही लोकांना तो भेटला, पण सगळे त्याच्याकडे संशयाने बघत होते. एक जण विचारतो, काल रात्री सर्व काही ठीक होतं का? त्या कारखान्यातली पहिली रात्र कशी होती? रामा थोडं हसला, पण आवाजात भीती होती. हो, मला जरा विचित्रच वाटलं, पण झालं काही नाही. लोकांनी त्याच्याकडे पाहिलं आणि एक म्हातारा त्याला सांगू लागला, अरे बाळा, जरा जपून राहा. त्या जागेत कोणीही टिकलं नाही. प्रत्येक वॉचमॅन 1-2 दिवसातच पळून गेला. तुझं काय होतं बघूया. रामा थोडा गप्प बसला, पण त्याच्या मनात आता भीती अजूनच घट्ट बसली होती. आता पुन्हा संध्याकाळ झाली. सूर्य मावळला आणि पुन्हा अंधाराने कारखाना गिळायला सुरुवात केली. रामा थोडा धजावूनच गेट उघडतो. गेटची किनकिन आणि त्याचा कर्कश आवाज, असा आवाज पुन्हा कानात घुमला. देवा, आज काही होऊ नये असं मनातच म्हणत त्याने टॉर्च पेटवली. पण पहिल्याच काही मिनिटात जमिनीला हादरे बसायला सुरुवात झाली. त्याच्या पायाखालची जमीन हलली. तो जरा घाबरून उडी मारतो. त्याला वाटतं की जणू भूकंपच झाला असावा. आणि तेवढ्यात कारखान्याच्या आतून त्याला पुन्हा कसलासा आवाज येतो. त्याने जोरात पावले टाकली, पण जसा जसा पुढे जात होता तसं तसं मागून पावलांचे आवाज येऊ लागले. कोणीतरी त्याच्या मागून चालत होतं. तो झटक्यात वळून पाहतो, पण तिथे कुणीही नव्हतं. अचानक समोरच्या हॉलमध्ये मशीन सुरू झाल्यासारखा आवाज आला. संपूर्ण इमारत आता थरथरू लागली. रामाने टॉर्च रोखून तिकडे आत पाहिलं. ते गंजलेलं आणि बंद पडलेलं मशीन आता चालू झालं होतं. त्याच्या डोळ्यांसमोर बेल्ट फिरत होता. लोखंडी हात आपटत होते. आयला, हे कसं शक्य आहे? रामा थरथरला. तो टॉर्च घेऊन धावतच मशीन रूममध्ये गेला आणि क्षणातच सगळं काही शांत झालं. मशीन पुन्हा एखाद्या मृत माणसासारखे थांबले होते. रामा अजूनही धजावत पुढे गेला. तळघराच्या दिशेने उतरल्यावर त्याला अचानक धुराचा वास आला. आयला, इथं धूर कुठून येतोय? त्याने विचार केला. तो खाली उतरला आणि बघतो तर काय, तळघरात शेकोटी पेटलेली होती. त्या शेकोटीभोवती 4-5 माणसं बसलेली होती. त्या सगळ्यांचे कपडे निळे, त्यांचे चेहरे काळसर, डोळे खोल गेलेले आणि कपडे फाटके. ते सगळे एकमेकांशी अगदी मंत्रपठणासारखे मंद स्वरात काहीतरी बोलत होते. रामा थपकून बघत राहिला. त्याने जरा घाबरतच विचारलं, कोण आहात तुम्ही? त्यातला एक जण वळून त्याच्याकडे बघतो. त्याचा चेहरा काळवंडलेला, डोळे लालसर. त्याचं ते भयावह रूप पाहून रामाच्या अंगात शिरशिरी उठली. रामा थोडा धजावत पुढे सरकला. शेकोटीजवळ पोहोचल्यावर त्याच्या नजरेला काहीतरी विचित्र दिसलं. त्या सगळ्यांचे पाय शेकोटीच्या अगदी मध्ये ठेवलेले होते. चक्क शेकोटीत. जळत्या आगीवर त्यांच्या पायांची कातडी
सळसळत होती, पण त्यांना कुठलाही त्रास वाटत नव्हता. त्याच्या तोंडून अनाहूत किंकाळी बाहेर पडली. तो प्रचंड घाबरला. बापरे, हे कसं शक्य आहे? देवा मारुतीराया, वाचव मला या संकटातून. सगळेजण त्याच्याकडे वळाले. त्यांच्या डोळ्यातून धुरासारखं काळं सावट आता बाहेर पडत होतं. रामा घाबरून जीवाच्या आकांताने तिथून धावत होता. त्याच्या पायांना वाटत होतं जणू शेकडो हात त्याला पकडण्याचा प्रयत्न करत आहेत. तो वरच्या मजल्यावर धावत आला. त्याचा श्वास फुललेला, हृदय धडधडतय. तो जरा स्थिर होतोय. तोच अचानक समोर एक माणूस उभा होता. तो जुना गणवेश घातलेला एक वॉचमॅन दिसत होता. रामाने घाबरतच विचारलं, तू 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 कोण आहेस आणि जिवंत आहेस की नाही? तो माणूस शांत आवाजात म्हणाला, घाबरू नकोस, मीही इथे कधी वॉचमॅन होतो. एक दिवस या कारखान्यात अपघात झाला आणि त्यात कित्येक कामगार मेले आणि त्यांचे आत्मे अजूनही इथेच भटकत आहेत. त्या रात्रीपासून हा कारखाना शापित आहे. कुठलाही वॉचमॅन इथे टिकू शकला नाही. तू इथून लवकर बाहेर पड, नाहीतर पुढच्या वेळी तुला कोणीही वाचवू शकणार नाही. रामा थरथरतच ऐकत राहिला. समोरचा माणूस बोलून संपला आणि क्षणातच धुक्यासारखा नाहीसा झाला. रामा घामाने भिजून गेला होता. त्याला आता समजलं होतं, ही जागा फक्त रिकामी इमारत नाही, तर इथे मृतांचा अधिवास आहे. तो कसाबसा तिथून बाहेर पडला आणि थेट घरी गेला. रात्रभर त्याचं अंग तापेने फणफणत होतं. दुसऱ्याच दिवशी त्याने ते काम सोडून दिलं आणि त्यानंतर तो पुन्हा कधीही अशा बंद पडलेल्या इमारतीत कामाला गेला नाही. आजही त्याला तो अनुभव आठवला की त्याच्या अंगावर सरसरून काटे येतात. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. जर तुमच्याकडेही असेच अनुभव असतील तर तुम्ही मला कमेंट करून किंवा आपल्या gkstoryteller01@gmail.com या ईमेलवर पाठवू शकता. त्या अनुभवांचे पूर्ण श्रेय हे त्याच्या लेखकाला दिले जाईल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.